नमस्कार, मी मीरा परशुराम महाले, मुकाम पोस्ट देहरे, तालुका जव्हार, जिल्हा पालघर। रोटेमध्ये रोपवाटिका हे मी भातशेती करत आहे आणि हे मी कृषी विज्ञान केंद्र कोसबाड हिल भरत कुशारे सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी ट्रे पद्धतीचं भात करते। पहिल्यांदा माती मी चाळून घेतली, रेती चाळायच्या चाळणीने, आणि मग शेणखत चाळलं। आणि आता सरांनी मला हे ट्रे दिलेत, 100 ट्रे दिलेत। 1 एकरला 100 ट्रे पुरेसे होतात आणि 5 किलो बियाणं पुरेसं होतं। आता काही शेतकरी म्हणजे 50 किलो किंवा 70-80 किलो असे राप करून आणि पेरतात। परत मला शेतकरी मैत्रिणी आणि शेतकरी मित्रांना मला एकच सांगावंसं वाटतं की ट्रे पद्धतीचा भात करा, त्याच्यामध्ये आपला बराचसा पैसा खर्च कमी होतो आणि आपल्याला बराच फायदा होतो त्याच्यामध्ये। आणि ह्याच्यामध्ये रोपवाटिका जर केली तर आपल्याला राबणीचा हा पैसा वाचतो, परत अजून ट्रॅक्टरचा पैसा वाचतो। म्हणून मला सगळ्या शेतकऱ्यांना एकच विनंती आहे की ट्रे पद्धतीने भात करावं आणि आपला पैसा वाचवावा, एवढीच माझी विनंती आहे। धन्यवाद। आता ही जी मशीन आहे याच्याने मी आता हे भात पेरेल। हे बघा, असे असे फक्त हे थोडी जोरात घ्यायची म्हणजे भात एकदम व्यवस्थित पडले जाते। हे बघा, हे भात कसं व्यवस्थित पडले बघा। जर समजा आपण हाताने पेरलं तर ते व्यवस्थित पडत नाही, कारण ते गोळा होत आहे। आता याच्यावरती माती टाकणार आहे आम्ही। हे बघा, ही माती आहे आणि ही माती आता भात पेरणी झालेली आहे। आता त्याच्यावरती हे आपण असं अलगत असं माती टाकायची। ही बघा, अशी टाकायची माती, म्हणजे कसं ते दाणेवरती दिसले नाही पाहिजे। याच्याने मजुरी पण वाचते, बरीच माझं मजुरीची बचत होते याच्याने। मशीन लावला तर अजून मजुरी वाचेल। मला तरी वाटतं शेतकऱ्यांनी हा म्हणजे करावा असा, याच्यात बरीचशी आपली बचत होते ना। हा मग आपला शेतकरी काय करतो, धरायचा पोतीच्या पोती आफळायच्या राब आणलं। पण ट्रे पद्धतीने केला तर काय वाईट आहे का? किती वेळ लागतो याला मशीनला फिरायला, किती वेळात? आता तसं हे पाहिलं तर नुसता पेरला तर किती आपल्याला किती हे होत आहे, ट्रॅक्टर पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, याला काय खर्च आहे, किती वेळ लागतो, वेळाची पण बचत, पैशांची बचत होते। त्याच्यानंतर मग ही शेडनेटची जाळी टाकायची, म्हणजे पावसाचे थेंबाने ती ते जो कोवळा कोंब आहे तो मोडले जात नाही। ह्या मशीनच्याद्वारे मी भात पेरणी केलेली आहे आणि जेव्हा भात लावताना ती पण मी एक शूटिंग तुम्हाला थोडीशी क्लिप मी शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं मी काम करेन।